शिवाजी राजांना ठार मारण्यापूर्वी मला माझ्या कुटुंबियांसोबत ठार करा आणि नंतर कुशाल शिवाजी राजांना मारा. खानसाहेब, राजपूत जगतो ते वचनासाठी, प्राणासाठी नाही. प्राण जाए पर वचन न जाए, ये राजपूतों का परम तत्व सब जानते हैं. आप जानते हैं, बादशाह सलामत जानते हैं, और ये हिंदुस्तान का तख्ते ताऊस तक जानते हैं.